ये बस ये बस बस चाची जीजू जीजू आणि रे तो कोण आतले तो देरालो म्हणजे लागतो मग हसवायला लागले जीजू म्हटलं अनजाने अजनबी मोठे ये क्या ये बाय किती करत तू गेले बाई आता कामा वयता 1 महिनो जालो कोण गव्हर्नमेंट ना ना प्रायव्हेट वयता तुगे कितें करता मागे चेवडी इंडस्ट्री वयता इंडस्ट्री वयता आता वयता ना 2 वर्स जाली 2 वर्सां तुम्ही दोघां कितें उलोवपा जाल्यार उलया बाय तुगे बी कितें उलोवपा आसल्यार उलया दादानी मागदा बारा दिसले शिकून म्हटेले आणि म्हाका ना जावपाक तुजे कडेन तूं बंदा वयतलो गजब बेइज्जती किंवा बारा म्हटेले मागदा बारा मागदा बारा हॅलो चार किलो चार येलो हो चार किलो मग खबरच नाही चार येतलं म्हणून पत्ती कितली येईल विचारू किती दिली 257 काय तू पाहिजे म्हणजे बरं बरं शेवटची 90 कोणाची सांगितली तू किती म्हणतो हे तू कोण बरे वर डाऊन वाचू हो मग तो नो सारखे सारखे काल पण कल्याण 74 येईल जाणून होता सुपरचा डब्बल चालत येता चल तुम्ही गेले मग तिच्याकडे लोन जापाय हा रेडी असतेच मग जाता आज ते तुझ्या तिकडे जाईना म्हणून सांग ना त्याच्याकडे जाबा रेडी असा मग त्यांचा मा रेडी असतात चले बांधने बंधन हाय रे दिल में है ये उलझन मिलकर क्या बोले. थँक्यू फ्रेंड फुल व्हिडिओ पळयलो म्हणून आणि जर तुमकां हो व्हिडिओ जर बरो दिसलो जाल्यार लायक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.